नमस्कार, मी अंतरा. स्वादंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अत्यंत पौष्टिक रेसिपी, ती म्हणजे मिश्र डाळींचा डोसा. हा डोसा आपण कुठलेही पीठ न आंबवता बनवणार आहोत. अगदी छान लागतो हा डोसा, खूप छान लागतो हा डोसा. तर हा डोसा तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा. इथे मी ज्या काही तुम्हाला टिप्स सांगितल्यात त्या तुम्ही नक्की फॉलो करा, म्हणजे तुमचा हा डोसा खूप छान होईल आणि हा अत्यंत हेल्दी आहे. हा डोसा तुम्ही मुलांना सुद्धा टिफिन मध्ये देऊ शकता. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. इथे आपण 1 कप उडदाची डाळ घेणार आहोत, अर्धा कप मसूर डाळ, 1 कप मूग डाळ, अर्धा कप चण्याची डाळ. आपण मसूर डाळ आणि चण्याची डाळ ही अर्धा कप घेतली आणि मूग डाळ आणि उडदाची डाळ ही 1 कप घेतली. 1 कप तांदूळ, मी रोजच्या वापरातला तांदूळ घ्यायचा. हा तांदूळ आपण याच्यासाठी वापरलाय म्हणजे आपल्या डोशाला हा छान कुरकुरीतपणा येईल. आणि 1/4 कप हे शेंगदाणे घ्यायचे. शेंगदाणे हे अत्यंत पौष्टिक असतात. तर आता आपण हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. आता आपण हे स्वच्छ सगळं धुवून घेणार आहोत आणि एक 6 ते 7 तास हे भिजवत ठेवणार आहोत. तर आता आपण हे स्वच्छ धुवून घेऊया. आता आपण इथे एक भांड घेतलंय. आपण आता हे सगळं ह्याच्यामध्ये काढून घेणार आहोत. हे छान मिक्स करून घ्यायचंय. आता आपण हे छान स्वच्छ धुवून घेणार आहोत, एक 2 ते 3 वेळा. हे बघा, आपण आता हे स्वच्छ सगळं धुवून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी घालायचंय. हे साधारण बुडेल एवढं पाणी घालायचंय. आपण याच्यात अंदाजाने पाणी घालायचंय. आपले डाळ तांदूळ सगळं पूर्ण भिजेल एवढं मी पूर्ण पाणी घातलेलं आहे. आपल्याला हे साधारण एक 6 ते 7 तास भिजवायचंय. साधारण मला इथे 2 पातेली पाणी लागलं. पूर्ण भिजेपर्यंत पाणी घालायचंय. थोडं त्यावर जरा जास्तच ठेवा, कारण काय होतं भिजल्यावरती डाळ फुगते, त्याच्यामुळे त्याला पाणी हे थोडं जास्त घालायचंय. तर आता आपण हे 6 ते 7 तास असंच भिजवत ठेवणार आहोत. आता आपलं 6 ते 7 तास छान भिजलेलं आहे. तर आता आपण ह्यातलं हे सगळं पाणी काढून घेणार आहोत आणि एकदा परत स्वच्छ धुवून घेणार आहोत. हे बघा, आपले डाळ तांदूळ हे छान प्रकारे मस्त भिजलेले आहेत. तर आता आपण हे सगळं पाणी काढून घ्यायचंय. हे बघा, मी तुम्हाला जवळून दाखवते. आपले डाळ तांदूळ एकदम छान भिजलेत. तर आता आपण हे पाणी काढून घेऊया. इथे मी मिक्सरच्या भांड्यात थोडे डाळ तांदूळ काढून घेतले. आता साधारणतः 1 ग्लास मी पाणी टाकतेय. आपण आता याच्यामध्ये 4 सुक्या काश्मीरी मिरची घालणार आहोत. ह्याने खूप छान चव पण येते आणि रंगही छान येतो. 10 ते 15 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. ह्याने सुद्धा खूप छान चव येते आणि कढीपत्त्याचा छान वासही लागतो. एक 10 ते 12 साधारण काळी मिरी टाकायचे, ह्याने सुद्धा खूप छान चव येते. आता आपण हे सगळं वाटून घेणार आहोत. हे बघा, आपलं इथे वाटून छान झालेलं आहे. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आपण अशा पद्धतीने साधारण वाटायचंय. अगदी पातळही नाही आणि अगदी घट्टही नाही, साधारण एवढं पातळ आपल्याला करायचंय. तर आता आपण हे काढून घेऊया एका बाउलमध्ये. आता आपण हे एका पातेल्यामध्ये काढून घेणार आहोत सगळं. आपलं इथे सगळं छान काढून झालेलं आहे. आता आपण याचे छान डोसे घालणार आहोत. आपल्याला हे पीठ अजिबात आंबवायचं नाहीये. आपण हे न आंबवता डोसे करणार आहोत. खूप छान लागतात हे डोसे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चवीनुसार मीठ घालणार आहोत. आपण आता हे छान मिक्स करून घ्यायचंय. हे बघा, छान मिक्स आपलं झालेलं आहे. कढीपत्ता आणि मिरची आणि मिरं यामुळे या मिश्रणाला खूप छान चव येते. तर चला आपण आता डोसे घालायला घेऊया. आता आपण डोसा घालून घेणार आहोत. एकाच दिशेने फिरवायचे आपल्याला, म्हणजे डोसा छान कुरकुरीत होतो. आता आपला डोसा घालून झालेला आहे. आता आपण एक 2 मिनिटं याला असंच ठेवायचंय, म्हणजे तो छान खालूनही क्रिस्पी होईल आणि वरूनही चांगला शिजेल. याच्यावर 1 चमचा तूप टाकायचंय. हे ऑप्शनल आहे, पण तूप टाकल्यामुळे ह्याला एक छान चव येते. आता आपला डोसा झालेला आहे. आता आपण हा काढून घ्यायचाय. डोसा हा कधीही उलटा करायचा नसतो. तर आता आपण हा याचा रोल टाईप डोसा करून घेऊया. प्रत्येक वेळी डोसा घालताना आधी पीठ छान ढवळून घ्यायचं. हे बघा, साधारण एवढी कन्सिस्टन्सी आपल्याला पाहिजे डोशाच्या पिठाची. तर आता आपण डोसा घालणार आहोत. एकाच डिरेक्शनला पूर्ण फिरवायचं आहे, म्हणजे आपला डोसा हा छान कुरकुरीत होतो. डोसा हा सगळ्या बाजूनी छान शिजला गेला पाहिजे. हे बघा, आपला डोसा आता छान झालेला आहे. आता आपण हा रोल करून घेऊया याचा आणि काढून घेऊया. बघा, मस्त कुरकुरीत डोसा आपला छान झालेला आहे.
तर आता आपण काढून घेऊया. याचं टेक्स्चर बघा. मी अजून एक डोसा घालून दाखवते. आपण आता परत हे पीठ छान ढवळून घेणार आहोत. प्रत्येक वेळी हे करायला विसरायचं नाही. आता आपण डोसा घालूया. हे बघा, आता आपण एकाच डिरेक्शननी परत फिरवणार आहोत, म्हणजे आपला डोसा हा छान होतो. आता आपण ह्याला 1-2 मिनिटं असंच शिजू द्यायचंय, म्हणजे आपला खालूनही डोसा छान क्रिस्पी होईल आणि वरूनही चांगला शिजेल. आपण आता याच्यावर 1 चमचा तूप टाकणार आहोत. तुपामुळे ह्या डोसाला एक छान चव पण येते आणि खूप छान दिसतो हा. तर आता आपण छान तूप पसरून घेऊया सगळ्या बाजूनी. तर बघा, आता सगळ्या बाजूनी डोसा हा सुटलेला आहे, म्हणजे आपला डोसा हा परफेक्ट झालेला आहे. तर आता आपण हा डोसा काढून घ्यायचा आहे. हे बघा, मस्त कुरकुरीत आपला डोसा छान झालेला आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, याचा रंग सुद्धा छान आला आणि मस्त कुरकुरीत झालाय. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. अत्यंत पौष्टिक रेसिपी आहे ही मुलांना तर टिफिन मध्ये खूपच छान आहे. आपल्याला रोजचा प्रश्न पडतो की नाश्त्याला काय करायचं, तर हा एक डोसा तुम्ही करू शकता आणि खूप सोपा आहे. आणि आपण इथे कुठलंही पीठ आंबवलेलं नाहीये. बऱ्याच जणांना आंबवलेल्या पदार्थांचा त्रास होतो, तर त्यांना सुद्धा हा डोसा छान प्रकारे खाता येऊ शकतो आणि खरंच खूप हेल्दी आहे हा डोसा. तर हा डोसा तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा. त्यासाठी हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. तर चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.